गाइज व्हाट्सअप तुमच्या सर्वांचा लाडका नोपिता। तर ठरल्याप्रमाणे आता आपण यूट्यूब चॅनल ओपन केलाय। मला नव्हतं वाटलं मी कधी यूट्यूब चॅनल ओपन करेल किंवा मी यूट्यूब वरती कधी असेल, बट तुमच्या सर्वांचं प्रेम मला यूट्यूब चॅनल वरती घेऊन आलंय। तर मला खूप सारे मेसेज येत होते की सर तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन का नाही करत, ते सगळे यूट्यूब चॅनल वरती आहेत आजकाल बट तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करत नाहीये। तर त्यांचे मला डीएम येत होते की आम्हाला तुमच्याबद्दल खूप सारं जाणून घ्यायचंय, तुम्ही दिवसभर काय करता, शूट कसं करता, टिकटॉक कसे बनवता, डीएसएलआर हँडल कसा करता, खूप सारे क्वेश्चन होते लोकांच्या मनामध्ये। तर मी इंस्टाग्रामला माझी एक स्टोरी टाकली होती की आपण पहिला ब्लॉग काय बनवायचा आहे, तर मला खूप सारे डीएम आले की आपण पहिला ब्लॉग क्यूएनएचा घेऊया, म्हणजे क्वेश्चन अँड आन्सरचा पहिला ब्लॉग घेऊया, म्हणजे इंट्रोडक्शन त्याच्यामध्ये माझं असेल। तर जसं तुम्ही मला टिकटॉक वरती खूप सारा सपोर्ट केला, इंस्टाग्राम वरती खूप म्हणजे खूप सारं प्रेम दिले, आय होप की जसं तुम्ही मला युट्यूब वरती पण खूप सारं प्रेम देताल नक्की। चला तर पाहूया आपला पहिला क्वेश्चन। पहिला क्वेश्चन विचारलाय शिव हिने, कुठला आहेस प्रॉपर तू? तर आय एम फ्रॉम अहमदनगर, प्रॉपर मी अहमदनगरचा, बट मागच्या 3 वर्षापासून मी पुण्यामध्ये राहतो, पुण्यामध्ये मी हडपसरमध्ये राहतो, माझं म्हणजे बॅचलर राहतो मी, फॅमिली माझी अहमदनगरला असते। क्वेश्चन विचारलाय आपल्याला शनाया मेश्रम हिने, एज अँड बर्थ डेट। तर माझं एज 21 कम्प्लीट झालंय आणि माझी बर्थ डेट आहे 24 जानेवारी 1999। नेक्स्ट क्वेश्चन विचारलाय आपल्याला व्यंकटेश हिने, तुझं रिअल नेम काय आहे? तर माझं रिअल नेम शुभम कारबरी खेडकर माझं रिअल नेम आहे। तर आपलं नेक्स्ट क्वेश्चन विचारलाय अक्षता जैन हिने, नोबिता नाव का ठेवलंय तू, एनी स्पेशल रिझन? तर हा क्वेश्चन मला खूप टाइम कॉमनली विचारला गेलाय, म्हणजे एवढ्या क्वेश्चन मध्ये हा क्वेश्चन मला कम से कम 100 to 100 times विचारला गेलाय की नोबिता नाव का ठेवलंय। तर त्याच्या मागची स्टोरी अशी आहे की नोबिता एक कार्टून कॅरेक्टर आहे, माझं सगळ्यात फेवरेट कार्टून कॅरेक्टर नोबिता आहे। तुम्ही जर कार्टून पाहिला असाल तर तुम्हाला माहिती असेल डोरेमॉनची सिरियल असते। आणि नाव ठेवायचं कारण रिझन असं आहे की नोबिताची जी लाईफस्टाईल आहे आणि माझी जी लाईफस्टाईल आहे त्याच्यामध्ये मला जरा सिमिलर वाटतं नोबिताचं आणि माझं लाईफस्टाईल, म्हणून ते नोबिता नाव मी माझ्या अकाउंटला ठेवले, बस बाकी काही नाही। तर आपलं नेक्स्ट क्वेश्चन विचारलं आपल्याला निरंजन ह्याने, भाऊ तू व्हिडिओ कोणत्या कॅमेऱ्यामध्ये शूट करतो? तर खूप साऱ्या लोकांनी हा क्वेश्चन मला विचारला होता। तर माझ्याकडे निकॉनचा 5600 मॉडेलचा कॅमेरा आहे, त्याच्यामध्ये मी 50mm 1.8 लेन्स यूज करतो आणि त्याच्यामध्ये मी शूट करतो। तर नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला विचारलाय गणा चोरे यांनी, तुझी हिंदवी पाटील सख्खी बहीण आहे का? सर ती माझी सख्खी बहीण नाही आहे, पण सख्ख्यापेक्षा मला ती कमी नाही आहे, कारण की खूप मानतो मी तिला, खूप स्ट्रगल केला तिने ह्या लेवलमध्ये जाण्यासाठी, तर मी पण आता स्ट्रगलच करते, तर सख्ख्यापेक्षा ती मला कमी नाही आहे। नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला विचारलाय सौरभ ह्याने की भावा दादा तू रिलेशन मध्ये आहे का सिंगल आहेस? तू नेहमी बोलतो की मी सिंगल आहे का, तुला सिंगल राहायला आवडतं? तर याचा आन्सर असा आहे की मी प्युअरली आतापर्यंत सिंगल आहे। आणि राहिलेला क्वेश्चन की मला सिंगल राहायला का आवडतं, तर याचा आन्सर असा आहे की मला पण गर्लफ्रेंड बनवायची आहे, बट मला जशी म्हणजे पाहिजे गर्लफ्रेंड, जसं विचार केला तिच्याबद्दल तशी मला ती अजून भेटली नाहीये, म्हणून मी आतापर्यंत सिंगल आहे बस। नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला विचारलाय इंगळे रेणुका 14 हिने, तू कोणत्या फील्ड मध्ये करिअर करणार आहे? तर अजूनपर्यंत मी काय डिसाईड केलं नाही माझं करिअर बद्दल काहीच, म्हणजे मी आता साधारण जस्ट टिकटॉक करतोय, बट मला काही ऑपॉर्च्युनिटी जर आली टिकटॉक थ्रू ऍक्टिंग किंवा कसली पण, तर मला नक्कीच आवडेल ती करायला। आणि जर नाहीच काही झालं तर मी सेकंड इयर बीएससी करतोय आता, तर मी माझा जॉब करेल आणि हॅपी राहील बस। थँक्स गाईज की आपली तुम्ही एवढा मला सपोर्ट केला की आपली टिकटॉकची फॅमिली 1 million मध्ये जाते आता, तर खरंच तुम्ही मला असंच सपोर्ट करत राहा। आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की या चॅनल सबस्क्राईब करा, आणि तुम्हाला काही पण प्रॉब्लेम असला अबाउट टिकटॉक रिलेटेड काही पण प्रॉब्लेम असेल तर मला इंस्टाग्राममध्ये डीएम करा, मी तुम्हाला युट्यूबवर त्याचं सोल्युशन नक्कीच देईल। बँड सीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेल माझी फॅमिली, माझे फ्रेंड्स सर्कल आणि माझं गाव पण मी तुम्हाला दाखवणार आहे, तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा। थँक्यू फॉर वॉचिंग।